आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. मराठा महासंघाच्या मागण्यांना पाठिंबा देणाऱ्या उमेदवारासह मराठा महासंघ राहील. अपेक्षित प्रतिसाद न दिल्यास नोटा बटन दाबून निषेध व्यक्त करा, असं आवाहन जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी केलंय. बांधवांकडनं खास करून हा जो विधानसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघातनं विचारणा केली जात होती की मराठा समाजाची या निवडणुकीमध्ये भूमिका काय राहणार आहे. आणि म्हणून या सगळ्या किंतु परंतुला पूर्णविराम देण्यासाठी आम्ही मराठा महासंघाची भूमिका आज या ठिकाणी या मतदारसंघापुरती जाहीर करतो आहोत. मुळात मराठा समाजाचा मुख्य प्रश्न आहे आरक्षण. आणि आरक्षणाचा जो प्रश्न निर्माण झाला हा शेतीमुळे निर्माण झालेला आहे. शेतीला हमीभाव नाही आणि त्याच्यामुळे शेती परवडत नाही. आणि मराठा समाजाची पात्रता असूनसुद्धा आरक्षणाच्या नियमामुळे मराठा मुलांना शैक्षणिक प्रवेश मिळत नाही, शिक्षणात संधी नाही, नोकरीत संधी नाही. आणि म्हणून या मराठा समाजाच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी मराठा समाजाने 58 मोर्चे काढले आणि त्यानंतर जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा प्रश्न जिवंत ठेवला. मराठा समाजाला एकंदर 2014, 2018 आणि 2024 या 3 वेळा जी तत्कालीन राज्य सरकार होती, या राज्य सरकारांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. परंतु यापैकी 2 आरक्षणं ही न्यायालयीन पातळीवर टिकली नाही. आणि याचं मुख्यतः कारण असं होतं की जो सर्वोच्च न्यायालयाचं एक निकालपत्र आहे इंदिरा साहनी, त्याच्यामध्ये 50% वर आरक्षण देता येणार नाही अशा प्रकारची भूमिका सर्वोच्च न्यायालयाने घेतल्यामुळे ती 2014 आणि 2018ची आरक्षणं टिकली नाही. आणि तोच प्रयोग 2024मध्ये आत्ताच्या युती सरकारने केला आहे. आणि त्याच्यामुळे मराठा समाजाची आमची अशी एक धारणा आहे की हे जे काही आरक्षण दिलं गेलेलं आहे SCBCचं 10%, हे आरक्षण काही कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही. परंतु 3 सप्टेंबर 2023मध्ये जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर झालेल्या लाठीमारातून महाराष्ट्राला जरांगे पाटील यांचं एक नेतृत्व मिळालं. आणि मग त्यांनी पहिल्यांदा कुणबी ज्यांच्या नावाच्या नोंदी आहेत अशांना आरक्षण मिळावं अशा प्रकारचं त्यांनी मागणी केली. आणि त्या मागणीप्रमाणे सरकारने शिंदे समिती नेमली आणि त्याच्यामध्ये 57 लाख नोंदी हे सरकारच्या आकड्यावरीनुसार कुणबी सापडल्या. परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये आणि खास करून रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मराठा समाजाच्या काही कुणबी अशा नोंदी फारशा आढळल्या नाहीत. त्याच्यामुळे आज प्रश्न असा निर्माण झालेला आहे की एके बाजूला जरांगेंचं आंदोलन आहे आणि दुसऱ्या बाजूला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातला मराठा बांधव आहे. आज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे जी महाराष्ट्रामधली मराठा समाजाची लोकसंख्येच्या अनुषंगाने जी आकडेवारी आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात फरक पडलेला आहे. कारण कुणबी म्हणून विदर्भातले सर्व मराठे हे आजही कुणबीमध्ये त्यांच्या कागदपत्री नोंदी आहेत. पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामधल्या 40% मराठ्यांकडे आज कुणबी प्रमाणपत्र आहेत. राहिला प्रश्न आहे फक्त मराठवाडा आणि कोकण. जर मराठवाड्यामधले हैदराबाद गॅझेटियर जर लागू केलं गेलं आणि सगळे सोयरेचा विदर्भ आणि मराठवाड्यापुरता जर निर्णय सरकारने लागू केला तर मराठवाड्यामधले सुद्धा लोक ही पूर्णतः कुणबीमध्ये जाऊ शकतात. हा मुद्दा आम्ही एवढ्यासाठीच सांगतो आहे की मराठा समाजाने आता आंदोलनं किती वेळा करायची.
आणि प्रत्येक वेळी मराठा समाजाने तोंडघशी पडायचं का, अशी एक परिस्थिती आता आमच्यापुढे निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आम्ही अशा प्रकारची एक भूमिका घेऊन आलेलो आहोत. संबंध महाराष्ट्रामध्ये 3.5 कोटी मराठे आहेत. या मराठ्यांपैकी जर मराठवाड्याचा प्रश्न सुटला तर जवळजवळ 2.25 कोटी मराठे हे आज कुणबीमध्ये जातात. राहिला फक्त 70 ते 80 लाख मराठ्यांचा. आणि जर त्यांच्यासाठी जर EWS हे आरक्षण दिलं तर मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न हा कायदेशीररित्या सुटू शकतो. आणि म्हणून आमची भूमिका अशी आहे, पहिली की जो कोणी उमेदवार येथील निवडून आल्यानंतर जे जरांगे पाटील यांची जी मागणी आहे, हैदराबाद गॅझेटियर लागू करणं आणि सगळे सोयरेचा जो अध्यादेश आहे हा विदर्भ आणि मराठवाड्याला लागू करण्याबाबतची भूमिका घेईल. आणि फेब्रुवारी 2024मध्ये जे मराठा समाजाला फसवं आरक्षण दिलं गेलेलं आहे ते रद्द करून त्याऐवजी जर आम्हाला EWS आरक्षण लागू करण्याची जो भूमिका घेईल तर त्या व्यक्तीकडे आमचा कल राहील. नुसताच हा प्रश्न मराठा आरक्षणापुरताच मर्यादित नाही आहे, तर दुसरी एक मागणी आम्ही या ठिकाणी सातत्याने मराठा समाजाच्या प्रश्नांमध्ये लावून धरतो आहोत, ती म्हणजेच कोकणाकरता स्वतंत्र वैधानिक विकास महामंडळ लागू केलं पाहिजे. विजय केळकर समितीने 2013मध्ये जो रिपोर्ट दिलेला आहे त्यामध्ये कोकण हा आर्थिकदृष्ट्या मागास त्यांनी घोषित केलेला आहे. आणि भारताच्या राज्यघटनेच्या आर्टिकल 371 नुसार विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी वैधानिक विकास महामंडळ करण्याची तरतूद आहे आणि त्याप्रमाणे ती मंडळ स्थापन झालेली आहे. परंतु कोकणाचा समावेश हा उर्वरित महाराष्ट्रामध्ये केल्यामुळे आणि आपल्या इकडचे जे नेते मंडळी आहेत त्यांचा तेवढा महाराष्ट्रामध्ये प्रभाव नसल्यामुळे आमच्या वाट्याचं विकासाचा जो निधी आहे हा पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांनी पळवलेला आहे. आणि आम्हाला फक्त कोकणचा कॅलिफोर्निया करतो म्हणून एक गाजर दाखवलं. आम्ही लहान असल्यापासून आज माझं वय 55 झालं तरीसुद्धा आम्ही कॅलिफोर्नियाच ऐकतो आहोत. त्याच्यामुळे असं खोटं गाजर आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे आमची मागणी अशी आहे की कोकणसाठी स्वतंत्र वैधानिक विकास महामंडळ जर नेमलं गेलं तर त्या महामंडळाच्या अनुषंगाने कोकणसाठी स्वतंत्र आर्थिक आणि शैक्षणिक तरतुदी करून आपल्या कोकणासाठी मागणी करता येऊ शकतील. त्या मागणीला जर कोणी पाठिंबा देईल तर त्यालासुद्धा आमचा पाठिंबा राहील. दुसरा विषय की आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. ब्रिगेडियर सुधीर सावंतकडे आली. आज गेली 25 वर्ष कृषी उत्पन्न बाजार समिती या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. परंतु आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यातले प्रमुख उत्पन्नाची जी झाडं आहेत ती म्हणजे नारळ, सुपारी, काजू, आंबा, कोकम यांचे सगळे जे वायदे होतात किंवा जो माल विकला जातो तो वाशीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जातो. वास्तविक इथली कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांची लुबाडणूक होऊ नये या हेतूने ती स्थापन झालेली आहे. त्याच्यामुळे इथली कृषी उत्पन्न बाजार समितीचं सक्षमीकरण झालं पाहिजे आणि आपल्या इथल्या शेतकऱ्यांना माल विक्रीसाठी मुंबईला न जाता इथं स्थानिक ठिकाणी विक्रीसाठी त्यांना सोयी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत अशी आमची मागणी आहे. आणि दुसरी महत्त्वाची शेवटची मागणी म्हणजे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या ज्या नोकर भरत्या होतात या नोकर भरतीकडे कोणत्याही राजकीय नेत्याचं लक्ष नाही आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या नोकर भरत्या होतात त्याच्यामध्ये सिंधुदुर्गातल्या भूमिपुत्रांचं प्रमाण नगण्य आहे. परजिल्ह्यातले उमेदवार त्यांच्या सगळ्या ट्रिक्स वापरून या ठिकाणी नोकरी मिळवतात आणि नंतर राजकीय वशिले वापरून पुन्हा ते आपल्या जिल्ह्यामध्ये निघून जातात. म्हणजे सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांसाठी नोकरी मिळवण्यासाठी एक लॉन्चिंग पॅड झालेला आहे. तर हे लॉन्चिंग पॅड आम्हाला बंद करायचं आहे. आणि याचं एक मासलेवाईक उदाहरण म्हणजे जो DED बेरोजगारांचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे आपल्या जिल्ह्यामध्ये.
या मतदारसंघातले एक उमेदवार हे राज्य शालेय मंत्री आहेत. त्यांच्या डिपार्टमेंटचा प्रश्न असा आला आहे की कंत्राटी नोकर भरती या शिक्षण विभागाने करायचं ठरवलं. 8 ऑक्टोबरला त्यांच्या भाषेमध्ये जाहिरात निघाली आणि अर्ज भरण्याची शेवटची मुदत ही 10 ऑक्टोबर. म्हणजे ह्या एवढ्या 3 दिवसाच्या अल्प कालावधीमध्ये कंत्राट भरतीसाठी आवेदनं मागितली आणि प्रश्न असा निर्माण झाला की परजिल्ह्यातली लोक यांना महाभारतातील संजयासारखी एक दिव्यदृष्टी प्राप्त झाली आणि त्यांना कळलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे कंत्राटी भरती होणार आहे आणि तिथून 1000 अर्ज आले. 3 दिवसामध्ये हे एवढे हजारो अर्ज महाराष्ट्रातल्या अन्य प्रांतांमधनं आले कसे? आणि या उलट आमची मुलं कदाचित धृतराष्ट्रासारखी आंधळी झाली की काय असा आम्हाला प्रश्न निर्माण येतो आणि यांचे अर्जच नाही. त्याच्यामुळे ही जी नोकर भरती जी आहे अशा प्रकारची कंत्राटी भरती ही भरती बोगसरित्या आपल्या भूमिपुत्रांवर अन्याय करण्यासारखी झालेली आहे. आणि त्याच्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ज्या काही होणाऱ्या सर्व कंत्राटी भरतीमध्ये 100% सिंधुदुर्गातल्या भूमिपुत्रांना न्याय दिला पाहिजे. मग तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. मराठा पाहिजे असं आमचं म्हणणं नाही. आणि आत्ता कार्यरत असलेले जे कंत्राटी भरतीवरले जे नोकर आहेत त्यांना काढून टाकून त्यांच्या ठिकाणी आमची आपल्या सिंधुदुर्गातली मुलं ही घेतली गेली पाहिजे. आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये या कंत्राटी नोकर भरतीच्याबद्दल शिक्षक भरतीबद्दल माहिती मागितली. तुम्ही कधी नोटिफिकेशन काढलं आणि आम्हाला त्याच्याबद्दल माहिती अधिकारामध्ये काय उत्तर आलं हा आमचा कार्यकर्ता विनय गायकवाड तुम्हाला सांगेल. नोकर भरतीला आरक्षणाचे कुठले नियम लागू नाही आहेत. म्हणजे बाबा तुम्हाला घ्यायचं नाही, ह्यालाच घ्यायता येईल असं काही नाही. आपल्या जिल्ह्यातली 100% मुलं घेतली जाऊ शकतात. असंही असताना हे राजकीय लोक आमच्यापासून ही सगळी लक्ष नाही आहे यांचं. मग यांना आपण का निवडून द्यावं? आणि म्हणून आम्ही असं आव्हान केलेलं आहे की आम्ही या सगळ्या लोकांना एक पत्र देणार आहोत, क्वेश्चनरीज. आणि ह्या भूमिकेला आमच्या लेखी स्वरूपात जर त्यांनी पाठिंबा दिला तर मराठा समाज त्यांचा विचार करेल. अन्यथा आम्ही मराठा समाजाला आव्हान करतो की जर या भूमिकेला जर या राजकीय पुढाऱ्यांनी किंवा ह्या उमेदवारांनी जर लक्ष दिलं नाही तर येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही नोटा हा पर्याय वापरून तुम्ही यांचा निषेध नोंदवा. कारण आत्ताच्या निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे भरकटलेले आहेत आणि मुलाच्या बेरोजगारीबद्दल कोणीही बोलत नाही आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक आमचा विषय आहे की बेरोजगारी इथल्या प्रश्नांवर केंद्रित झाली पाहिजे. त्यांच्या भूमिकेप्रमाणे तुम्ही आता बघा, मला 2 मतदारसंघातनं मराठा समाजाची भूमिका काय असं कोणी काय प्रश्न नाही विचारला. त्याच्यामुळे ही जी भूमिका आमची आहे ही आम्ही फक्त सावंतवाडी मतदारसंघापुरतीच आहे. आमची काही राजकीय भूमिका नाही आहे आणि राजकारणात सगळेजण निवडणूक लढवू शकतात. त्याच्यामुळे त्यांना डावललं की नाही याबद्दल मी काही जास्त बोलू शकत नाही. मी एवढंच सांगू शकतो की मराठा समाजाची भूमिका काय असेल. त्याच्यामुळे ती त्यांची भूमिका आहे, ते त्यांचा प्रश्न आहे तो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.